तरी मी तुम्हाला ग्वाही देतो, मी भीत नाही. फक्त आता आणि समोर कोणीही बसलेलं असलं तरी माझ्या कवितेचे शब्द बदलणार नाहीत. वा वा, स्वागत आहे सर. तारुण्यातून जाताना सगळ्यांच्याच वाट्याला हे अनुभव येतात, त्याच्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. होतं असं की नव्हतं आपल्यात काही नातं, नव्हतं आपल्यात काही नातं की तू गेली म्हणून मी रडावं. नव्हतंच आपल्यात काही की तू सोडलं गाव म्हणून मी जग सोडावं. तू झाडत झाडत रोज अंगणामध्ये यायचीस, तू झाडत झाडत रोज अंगणामध्ये यायचीस, वळून वळून माझ्याकडे कितीदा तरी पाहायचीस. बघा, दोष माझा नाही. तू झाडत झाडत रोज अंगणामध्ये यायचीस, वळून वळून माझ्याकडे कितीदा तरी पाहायचीस. मी नाही दिसलो तर कावरी बावरी व्हायचीस. मीही खोटं बोलत नाही. तू झाडत असताना मीही एकटक तुझ्याकडे बघायचो. तू पाहिले माझ्याकडे की उगीच शहाण्यासारखा वागायचो आणि तुझ्याबद्दल मित्रांना तेलमीठ लावून सांगायचो. खिडकीत उभे राहून तुझे ते केस मोकळे सोडणे, गुलाबी हसली की गालावर खळी पडणे, रागावली कधी की नाक मुरडणे, सगळेच कसे मला अगदी भावून जायचे. तुला असे बरेच काही सांगायचे, पण मनामध्येच राहून जायचे. तू गच्चीवर आली की मीही गच्चीवर यायचो. नाही, सॉरी, मी गच्चीवर आलो की तूही गच्चीवर यायचीस. निमित्त असावे काही म्हणून तांदूळ निसायला घ्यायचीस. 4-2 चिठ्ठ्याही तू माझ्या नावे लिहिल्या. डिग्रीच्या कागदापेक्षाही मी त्या जपून ठेवल्या. परसातल्या निंबाखाली रोज आपण भेटत होतो. चौकापासून बोलत बोलत नेहरू पार्क गाठत होतो. असं करता करता आपलं वाढत गेलं प्रेम. पण खरं सांगू सखे आपला चुकला होता नाही. कोणी एके दिवशी तुला पाहण्यासाठी पाहुणे आले तसेच साले सोयरी जमूनच गेले. कवापासून तर तू वाऱ्यावरच फिरत होती. जमिनीवरची खार आकाशात भिरभिरत होती. इथून पुढं का म्हणून तू विचित्र अशी वागायची. चिठ्ठ्या सगळ्या माझ्या कचरा कुंडीत टाकायची. तुला म्हणालो सखे आपल्या नात्याला अर्थ काही खास होता. तू म्हणालीस बंद कर बकवास, तो तर टाइमपास होता. धन्यवाद.